जय ड्राइविंग स्कूल डॉट कॉम मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण बघूया क्रॉस रोड इंटरसेक्शन विथ स्टॉप साईन. आपल्याला स्टॉप साईन असेल आणि समोरला पण स्टॉप साईन असेल, पण आणि आपण मेन रोडवर टर्न करणार साईड स्ट्रीट मधून, तर स्टॉप साईन कडे आपल्याला 3 सेकंड थांबायचंच आहे. ते लाईनचं पाठीमागे 3 सेकंड आपण थांबणार, पण स्टॉप लाईनचं जवळ असेल, खूप दूर नसेल आणि त्याचा वर पण नाही जाणार. आणि नंतर लेफ्ट टर्न करणार तेव्हा आपण राईटला वे देणार. राईट मधून कोण पण वे गाडी नाही येत असेल तर लेफ्ट मध्ये डीप बघणार आणि आपल्या रस्त्यावर टर्न करणार. आता तिथून आपल्या जेव्हा राईट टर्न करणार स्टॉप साईन कडून मेन रोडला, तर आपण लेफ्ट आणि राईटची मेन रोडवर गाडी येत असेल त्यांना वे देणार. आणि राईट टर्न करतात म्हणजे आपण समोरची गाडीला पण वे देणार, जो सरळ जाते का किंवा ते त्याच्याकडून लेफ्ट टर्न मारते तेव्हा आपण त्यांना आपण वे देणार. तर आपण 3 वेला वे देणार, कारण आपल्याला स्टॉप साईन आहे आणि आपण राईट टर्न मारतात. आणि जेव्हा आपल्याला सरळ जायचं आहे स्टॉप साईनमधून, तर पहिल्यांदा आपण स्टॉप साईनला थांबणार, नंतर लेफ्ट आणि राईटला मेन रोडचे गाडी येत असेल त्यांना वे देणार. आणि कोणी गाडी येत असेल नाही फ्रॉम मेन रोड फ्रॉम लेफ्ट अँड राईट टर्न, तर आपण सरळ जाणार. क्रॉस रोड इंटरसेक्शनवर येतात, तिथे आपण लेफ्ट टर्न मारणार. आपल्याला स्टॉप साईन आहे म्हणजे मी इंडिकेट करते मिरर, लेफ्ट लाईन्स पण मिरर बघितलं आणि लेफ्ट साईडला पोझिशन करते. स्टॉप लाईनकडे येऊन थांबणार 3 सेकंडसाठी. आता थांबली स्टॉप लाईनवर, 1001 1002 1003, समोरची गाडीला मला वे द्यायचं नाही. मी राईटमध्ये डीप बघते, कोण येत नाही. आता लेफ्टमध्ये बघणार डीप आणि माझा रोडवर टर्न करणार. समोरतून पण कोणी गाडी येत नव्हती. आपण क्रॉस रोड इंटरसेक्शनवर येतात, आपल्याला स्टॉप साईन आहे ते, आपण राईट टर्न मारतात. मी इंडिकेट केलेलं आहे राईट मिरर, राईट ब्लाइंड्स पण मिरर बघितलं आणि स्टॉप लाईनवर मी येऊन 3 सेकंड थांबणार. आता मी थांबली 1001 1002 1003. मी मेन रोडवर राईट टर्न मारते म्हणजे मला राईट आणि लेफ्टला वे द्यायचं. राईटमधून कोणी गाडी येत नाही, पण लेफ्टमधून गाडी येते तर त्यांना वे देते आणि समोरची गाडीला वे देणार. आता राईटमधून गाडी येते आणि समोर एक पण गाडी नाही. आता राईट आणि लेफ्टमध्ये कोणीच गाडी नाही तर मी थोडी बाहेर आली आणि माझा रोडवर राईटला टर्न केलं, मध्ये नाही केलेलं आहे. आपण क्रॉस रोड इंटरसेक्शनवर येतात, आपल्याला स्टॉप साईन आहे, आपण सरळ जाणार, पण पहिल्यांदा मी स्टॉप लाईनवर येऊन थांबणार 3 सेकंड. आता लाईनकडे आली, आता थांबली आणि 1001 1002 1003, लेफ्टमध्ये कोणी नाही येत गाडी, पण राईटमध्ये डीप नाही दिसत तर मी थोडी बाहेर येणार. आता डीप मला दिसते, मी लीन फॉरवर्ड करून बघते, एवढी बाहेर नाही आलेली आहे, थोडीच आलेली आहे. राईटमध्ये कोणी नाही येत, लेफ्टमध्ये कोणी नाही येत, तर मी थोडं एक्सलरेट करून सरळ जाणार आणि मला समोरच्या गाडीला वे नाही द्यायचं आहे. माझा व्हिडिओ बघायच्यासाठी थँक्यू व्हेरी मच, खूप खूप आभार तुमचं. आणि प्लीज त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, तर दुसऱ्यांना पण बेनिफिट होणार. थँक्यू व्हेरी मच.